30 सप्टेंबरला काँग्रेसचे युवा नेते सामाजिक कार्यकर्ते मनोज अधिकारी यांची कुऱ्हाडीने त्यांच्या सिनर्जी वर्ल्ड येथील फ्लॅटमध्ये हत्या करण्यात आली होती. या हत्येची माहिती संपूर्ण शहरात वाऱ्यासारखी पसरली असता शहरात काही काळ तणावाची स्थिती निर्माण झाली होती. या प्रकरणात 3 आरोपींना अटक करण्यात आली आहे. मनोज अधिकारी मित्र परिवारातर्फे बंगाली कॅम्प परिसरात कॅन्डल मार्चचे आयोजन करण्यात आले होते. पोलिसांच्या कडक बंदोबस्तात हजारो नागरिकांनी या मार्चमध्ये सहभाग घेतला. आम्हाला न्याय हवा असे फलक हातात घेत नागरिकांनी बंगाली कॅम्प परिसरात परिक्रमा केली. माझ्या परिवाराला न्याय हवा आहे अशी आर्त हाक मृतक मनोज यांच्या मुलीने यावेळी केली. मनोज अधिकारी हे काली माता मंदिर समितीचे अध्यक्ष सुद्धा होते. परिसरात कोणाही नागरिकांना समस्या असली की मनोज हे मदत करायला नेहमी धावून जायचे. 2 महिन्याआधी त्यांनी परिसरातील नागरिकांसाठी ॲम्ब्युलन्सचे लोकार्पणही केले होते. त्यांच्या हत्येविरोधात नागरिकांमध्ये प्रचंड रोष आहे. और मुझे मेरे परिवार वालों को जस्टिस चाहिए, मेरे को न्याय चाहिए मेरे पापा के लिए. मेरे पापा आज तक के सबके साथ बहुत अच्छा किए हैं. आज इसीलिए उनके फ्यूनरल में भी इतने सब थे, आज भी इतने सब है. और मैं चाहती हूँ कि उन्हें इंसाफ मिले, मेरे पापा को जस्टिस मिले.